কোথায়? तर नमस्कार मित्रांनो, सर्पमित्र विजय सूर्यवंशी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे बघा। तर आज आपण आपल्याच गावामध्ये म्हणजेच सूर्यनगर विटा तालुका खानापूर जिल्हा सांगली तर या ठिकाणीच पोहोचलेलो आहे बघा। आपल्याला मोनिका सूर्यवंशी यांनी कॉल केला बघा, त्यांचं मनापासून धन्यवाद, कारण त्यांना एक साप दिसला होता आणि तो सोपाखाली जाऊन बसला होता, बघू शकताय। तर जो पटेरी बनेर असतो भारतातील सगळ्यात विषारी, तर त्यासारखा दिसणारा हा हुबेहूब साप आहे बघा, परंतु हा बिनविषारी आहे। याचं नाव आहे बँडेड कुकरी स्नेक, मराठीमध्ये याला चित्रक नावानं ओळखलं जातं। सरासरी बघा 1.5 फुटापर्यंत वाढणारा हा बिनविषारी सर्प आहे। आता याच्यावरचे जर पट्टे बघितले तर बघा, काळ्या आणि तपकिरी अशा दोन रंगामध्ये संपूर्ण शरीरभर असे पट्टे आहेत आणि डोक्यावरती मुख्य कोण बघा इंग्रजीतलं विचिन्ह आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकताय। आणि डोळ्याच्या खालच्या बाजूला पाठीमागे एक काळी तिरकी रेषा असते बघा, तर तो अटॅक पोझिशनला बसला आहे बघा। तर त्याच्या अटॅकची पोझिशन कशी असते बघा, तर हा साप जे एकदम छोटंसं पिल्लू आहे, तुम्ही जर बघितलं तर सोपाच्या तुलनेत तुम्हाला दिसत असेल एकदम छोटंसं पिल्लू आहे आणि तो अटॅक करण्याच्या तयारीत आहे, बघू शकताय। तर त्याला हलती वस्तू जर जवळ दिसली तर तो अटॅक वगैरे करू शकतो, परंतु याच्याच आव्यान काय माणसाला होत नसतं, पूर्णपणे बिनविचारी आहे, बघू शकताय। खूपच सुंदर असा हा साप आहे, परंतु दिसताना भयानक दिसतो आहे बघा। मानेकडे त्याचे पट्टे जाड आहेत आणि शेपटीकडच्या बाजूला पातळ होत गेलेले आहेत बघा आकाराने। तर त्याला आपण पकडून घेतो आहे, बघू शकताय तुम्ही या ठिकाणी। बघा तो अटॅकची पोझिशन कशी करतो आहे बघा, आणि हल्लासुद्धा कसा करतो आहे बघा, तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो। त्याच्याजवळ जर समजा जास्त गेलं तर तो अशा पद्धतीनं हल्ल्याची पोझिशन बघा त्याची कशी आहे, आणि तो अटॅकसुद्धा करू शकतो, परंतु चावलं तर काय होत नसतं, लक्षात घ्या। तर तो बघा कसं झटकं मारतोय बघा, त्याला आपण स्पर्श केला की छोटसं असल्यामुळे त्याला थोडस त्याला तर कसं पकडतोय बघा मित्रांनो, त्याला बरणीमध्ये आपण सारूया। जय श्री राम। तर बघा मित्रांनो, त्याला थोडासा हातात घेऊन तुम्हाला मी दाखवतो, कारण कसं आहे की तुम्हाला वाटणार की हा विषारी आहे वगैरे, तर तसं काय नाही, बघू शकताय। तो आपल्या हातामध्ये आहे आणि अत्यंत गरीब असणारा साप आहे, आपण त्याला स्पर्श केलेला आहे। आता स्पर्श करण्याचं कारण काय आहे की हा बिनविषारी सर्प आहे, त्यामुळं भीती मनातनं काढून टाका, बघू शकताय कशा पद्धतीने तो आपल्या अगदी हातामध्ये बसलेला आहे। शांत स्वभावाचा असतो, दिवस जागा गेल्यानंतर तो या साकार करून हल्ला वगैरे करत असतो, त्यामुळं लोकांना वाटतं हा विषारी सर्प आहे, पण तसं काय नाही, आपण त्याला बरणीमध्ये भेट करतोय। तर बघा मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या सर्पमित्र विजय सूर्यवंशी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। बघा मित्रांनो, की थोड्याच वेळापूर्वी पकडलेलं आपण बँडेड कुकरी स्नेक म्हणजेच चित्रक हा साप निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडलेला आहे बघा।